गणपती बाप्पा मोरया. हा, असं तुम्ही पण म्हणा गणपती बाप्पा मोरया. दिल मोरया कर दिल. आता तुम्ही इकडे बघा दिलू आलेली आहे आणि तुम्ही म्हणाल असं कसं झालं. आता तुम्हाला आजची डेट सांगतो. आज आहे 25 सप्टेंबर 2023 आणि आम्ही अलिबागवरून आजच आलेलो आहे. किती वाजले आपल्याला यायला? 4-5 वाजले असतील ना? 5 वाजलेले. हो, 4-5 वाजले. आणि मग तुम्ही म्हणाल की अलिबागचे ब्लॉग्स झाले का? तर अलिबागचे खूप सर्व ब्लॉग शूट केले आहेत. आता ते सर्व एडिटिंग चालू आहे. आता मुंबईला तर आलो आहे आणि आता मुंबईचेही ब्लॉग्स तुम्हाला दाखवू आणि कंटिन्युएशनमध्ये तुम्हाला अलिबागचेही ब्लॉग्स दाखवू. अलिबागचे अजून भरपूर ब्लॉग्स यायचे आहे. 5व्या दिवसाचे त्यांचे विसर्जन, अजून ट्रेडिशनल डान्स, त्यांचा नाच, सर्व आम्ही सर्व बघितलेलं आणि सर्व शूट पण केलं आम्ही तुमच्या सर्वांसाठी. आता बघा मी ते रेडी झालेलो आहे. आता आम्ही चाललो आहे अष्टविनायकच्या दर्शनासाठी आणि त्यासाठी आता मी रेडी झालो. मम्मी आणि काजल आत्ताच दमून आले आहेत, पण ते आपल्याला रेडी होऊन आपल्याला दर्शनासाठी जायचं आहे. म्हणून मी तुम्हाला एक अगोदरच सांगितलं, नाही तर तुम्ही परत म्हणाल की मुंबईचे ब्लॉग्स पण येतात आहे आणि अलिबागचे ब्लॉग्स पण येत आहेत. तर तुम्ही मुंबईला आहात का अलिबागला आहात? तर आम्ही आज परत डेट सांगतो. 25 सप्टेंबरला आम्ही, बघा इकडे डेट पण आहे ना, 25 सप्टेंबर. हां, तर 25 सप्टेंबर आहे आणि आम्ही अलिबागवरून सकाळी जे 11:30ला निघालो होतो ते आम्ही इकडे 4:30ला पोचलो. त्याची पण जर्नी सर्व व्हिडिओ शूट केलेलं, प्रॉपर व्हिडिओ शूट सर्व झालेलं आहे. ते मी आता इकडे व्यवस्थित बसून एडिट करून तुमच्यापर्यंत मी पोचवणार. आता जरा काजल पण रेडी होणार आहे, मम्मी पण रेडी होणार आहे आणि आपण अष्टविनायकच्या दर्शनाला जाऊया. नमस्ते सगळ्यांना. तर मी तुम्हालाच एक अशा प्रोडक्टबद्दल बोलणार आहे जे तुम्हाला महत्त्वाचं असणार आहे यूज करण्यासाठी. आणि मी सुद्धा हा प्रोडक्ट यूज करते सध्या. का माहिती आहे, आता आपले कसे गणपती येत आहेत, पुढे नवरात्री आहे, दिवाळी आहे, तर त्यासाठी आपल्या बायकांना कसं एकदम मस्त छान दिसायचं असतं. आपण कसं साडी वगैरे मस्त घालून सजतो वगैरे. तर त्याच रिलेटेड मी तुम्हाला एक प्रोडक्ट दाखवणार आहे. आपण फाउंडेशन यूज करतो कारण आपल्याला आपली स्किन ग्लोईंग आणि फ्लॉलेस दिसायची असते. पण कधी कधी काय होतं, आपली स्किन त्यामुळे ना केकी, ड्राय आणि पॅची दिसते आणि असं वाटतं ना की आपल्या स्किनवर एक ॲडिशनल लेअर क्रिएट झालेली आहे. तर इथे आहे माझ्याकडे मामाअर्थचा ग्लो सिरम फाउंडेशन, जो एक युनिक सिरम फॉर्म्युलेशन आहे ज्यामुळे आपल्या स्किनला दुप्पट इन्स्टंट ग्लो मिळतो आणि आपल्या स्किनवर हे 12 तासापर्यंत राहतं विथ द गुडनेस ऑफ नॅचरल इन्ग्रेडियंट. मामाअर्थच्या या ग्लो सिरम फाउंडेशनमध्ये 2 की इन्ग्रेडियंट आहे. पहिला आहे विटॅमिन सी, ज्यामुळे आपली स्किन ब्राईटन होते आणि दुसरे इन्ग्रेडियंट आहे टर्मरिक, ज्यामुळे आपल्या स्किनला अँटीऑक्सिडंट प्रोटेक्शन मिळतं. मामाअर्थ ग्लो सिरम फाउंडेशन हे 9 युनिक शेड्समध्ये अवेलेबल आहे जे आपल्या प्रत्येक इंडियन स्किन टोनला सूट करेन. प्लस हे सेफ सर्टिफाईड आहे ज्यामुळे आपण दररोज याला यूज करू शकतो. तर आता बघा मी इथे ऑफिसमध्ये जाण्यासाठी रेडी होते. त्यासाठी मी यूज करते इथे मामाअर्थचा नॅचरल ग्लो सिरम फाउंडेशन. जसं शेड आहे 8th नंबर आहे, नॅचरल ग्लो शेड आहे. तर इथे आता मी तुम्हाला हे बघा ओपन करून दाखवते. ते मस्त एकदम छान पॅकिंग आहे आणि आपली बॉटल आहे. मी ते तुम्हाला वन साईड अप्लाय करून दाखवते सो दॅट तुम्हाला पण डिफरन्स समजेल की फाउंडेशन यूज केल्यानंतर माझं स्किन कसं दिसतं आणि आधी माझी स्किन कशी दिसत होती. आता बघा आपण ऑफिसमध्ये जातो तर आपल्याला लुक कसं एकदम नॅचरल दिसायला पाहिजे, जास्त हेवी मेकअप पण चांगला नाही दिसत. तर या शेडमुळे ना आपल्याला एक चांगला नॅचरल ग्लो दिसणार आहे आपल्या फेसवर. हे बघा अशा प्रकारे मी इथे लावून घेतलेलं आहे आणि आपलं मस्त एकदम कव्हरेज मिळालं आहे फाउंडेशनचं. तर हे बघा माझी ही बिफोर स्किन आहे आणि ही आफ्टर. तर आता बघा मी इथे मस्त रेडी झाली आहे आणि मी मार्केटमध्ये चालली आहे शॉपिंगसाठी. तर तुम्हाला आता रेडी व्हायचं आहे, त्यासाठी मी इथे यूज करते मामाअर्थचा ग्लो सिरम फाउंडेशन, ज्याचं नाव आहे आयव्हरी ग्लो आणि हा 1 नंबर शेड आहे. आणि कसं आपण मार्केटमध्ये चाललो तर जरासं डार्क असेल शेड किंवा जरासं हेवी लुक दिसला तरी काय प्रॉब्लेम नाही, म्हणजे एवढा पण हेवी नाही पण नॅचरलच दिसायला पाहिजे. हे जे की बेनिफिट्स काय माहिती आहे का, की हे आपल्याला एक परफेक्ट कव्हरेज देतं विथ ग्लोईंग स्किन. त्यासोबत आपल्याला हे 2 टाइम्स इन्स्टंट ग्लो सुद्धा देतं विथ 12 hour लॉंग स्टे. आता इथे बघा तुम्ही चेंज बघू शकता. हा मी अप्लाय केलं आहे फाउंडेशन आणि हा फेस बघा कसा दिसतोय, एकदम डिफरंट लगेच समजतो ना. तर अजून ह्याच्याबद्दल मला काय बोलायचं होतं माहिती आहे की हे क्लिनिकली टेस्टेड आहे टू सूट ऑल इंडियन स्किन टोन. प्लस हे सेफ सर्टिफाईड आहे जे तुम्ही यूज रोज करू शकता. प्लस हे डर्मटॉलॉजिकली टेस्टेडसुद्धा आहे आणि यात नॅचरल इन्ग्रेडियंट असल्यामुळे जसं की विटॅमिन सी आणि टर्मरिक, ज्यामुळे आपली स्किन ब्राईटन होते आणि आपल्या स्किनला एक अँटीऑक्सिडंट प्रोटेक्शनसुद्धा मिळतं. तर आता मी तुम्हाला दाखवते मामाअर्थ ग्लो सिरम फाउंडेशनचे 9 शेड. पहिलं शेड आहे आयव्हरी ग्लो, दुसरं शेड क्रीमी ग्लो, तिसरं शेड न्यूड ग्लो, चौथा शेड सँड ग्लो, 5वा शेड बीच ग्लो, 6वा शेड आल्मंड ग्लो, 7वा शेड टॉफी ग्लो, 8वा शेड नॅचरल ग्लो, 9वा शेड वॉर्म ग्लो.
तर मी इथे पार्टीसाठी रेडी झाली आहे आणि मी फाउंडेशन यूज करते 9th शेड वॉर्म ग्लो. इथे बघा हा फाउंडेशन यूज करून माझ्या स्किनमध्ये एकदम इन्स्टंट ग्लो दिसतोय आणि ब्राईटसुद्धा झाली आहे. तर इथे बघा तुम्ही डिफरन्स बघू शकता माझ्या स्किनवरती आणि हा प्रोडक्ट जराही कॉम्प्रोमाइज नाही करत आपल्या परफॉर्मन्सवरती. मला मामाअर्थचे सर्व प्रोडक्ट आवडतातच, कारण की जेव्हा पण तुम्ही मामाअर्थचे प्रोडक्ट ऑर्डर करता ते लिंक करतं एका वेबसाईटनी, जसं इनिशिएटिव्ह आहे 2025पर्यंत 1 मिलियन ट्री प्लांट करणं. मामाअर्थचे सर्व प्रोडक्ट ॲमेझॉन, फ्लिपकार्ट आणि नायकावरती अवेलेबल आहे. प्लस हे तुमच्या नियरबाय स्टोअरमध्ये सुद्धा अवेलेबल आहे. जर तुम्हाला मामाअर्थचे प्रोडक्ट नियरबाय स्टोअरमध्ये दिसतील तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. या प्रोडक्टचा कुपन कोड आहे SK2023 जो यूज करून तुम्ही फ्लॅट 20% डिस्काउंट घेऊ शकता मामाअर्थच्या ऑफिशियल वेबसाईट आणि ॲप्लिकेशनवरती. आणि लिंक सर्व डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, जाऊन तुम्ही चेक करा. तर आता 11 दिवस साक्षात गणपती बाप्पा आपल्याकडे आलेले आहेत. आपल्या घरी नसले तरी आजूबाजूला आहेत, प्रत्येकांच्या तर घरी पण आहेत. नाहीतर घरी नाही समजायचंच नाही, आपल्या घरीच आलेत आहे. जरी सार्वजनिक असलेत ना तरी ते आपल्या घरी आलेत आहे. असं मला तर असा अनुभव येतो बाबा दरवर्षी. एवढं वर्ष आपण देव कुठे भेटतील, तर साक्षात देवच आलेत आपल्याकडे. देवच येतात है ना. तर आपण आले तर आपण भेटायला पण गेलं पाहिजे. आता आपण कसं सध्या आम्ही लांब आलो आहेत ना, म्हणून जरा उशीर झालाय, म्हणून आता तिकडेच निघतोय बाप्पाच्या भेटीला आणि बाप्पाला खाऊ घेऊन त्याच्या आवडीचे मोदक. लहानपणापासून आम्ही ज्या एरियामध्ये राहिलो, ज्या गणपती बाप्पाची आम्ही आरती केली, ज्यांनी आम्हाला एवढं पुढे काढलं, एवढं मोठं केलं आणि चांगल्या चांगल्या ठिकाणी पाठवलं, पण आपण ते त्यांना विसरू नाही शकत कधीच. हा, मग सर्वात आधी आम्ही तिकडेच चाललो जिकडे आम्ही पहिलं राहायचो. तिकडे जातोय. तिकडच्या त्या गणपती बाप्पा कसे दिसतात ते पण तुम्हाला आम्ही व्लॉग मध्ये दाखवू. मी तर दरवर्षी दुपारीच मोदक आल्या मोदक दाखवते गणपतीला, पण या वर्षी कसं मी आता लांब आले ना, जरा थोडी लांब आली, जास्त पण लांब नाही आहे, थोडीशी लांब आहे, म्हणून आता मी संध्याकाळची आरतीसाठी नैवेद्य घेऊन जाते आहे. आज आरतीसाठी नैवेद्य काय बनवलंयस तू? मोदक. वा वा वा. आणि त्या दिवशी आपण दादरला लाडू घेतलेला तो. वा, क्या बात आहे. बाकी काय द्यायचं ते आपण नंतर देऊ. आणि आपले हे मोदक किती आहे? 21 आहे. बरोबर 21 मोदक. 21 बरोबर 4:30ला करायला बसली होती मोदक. आता बघा आम्ही गणपती बाप्पाचे दर्शन करून घरी आलो परत, आणि आता आम्ही तुम्हाला परत अलिबागमध्ये एक ट्रेडिशनल डान्स त्यांनी परफॉर्म केला होता, ते मी इथे व्हिडिओ शूट केला आहे. Thank you.
आणि असेच मी अलिबागचे पण ब्लॉग्स पूर्णपणे तुम्हाला सर्व दाखवेल आणि तुम्हाला आवडले तर तुम्ही व्हिडिओला लाईक करत राहा आणि व्हिडिओला शेअर करत राहा.